केळेश्वर नमस्कार. आजच्या या 8व्या वर्धापन दिवसात छत्रपती शिवाजी क्रीडा आणि सांस्कृतिक क्लब माझ्याबरोबर असलेले कालिदास गायकवाड सर, ते डेप्युटी डायरेक्टर असतात नेहरू युवा केंद्राचे, कांता गावडे सर जे माजी वाईस चेअरमॅन असलेले कला अकादमीचे, कांता गावडे अध्यक्ष जे असतात रामदास वरचे निरीत काम करतात, त्याच्याबरोबर त्याची सगळी टीम, आमचं विजय सावंत, मंदार पाटील, संतोष गणे सगळी टीम असतात. खंयची प्रायजांना बिझी नसतात, टीम वरा बिझी नसतात. आज जर तुम्ही पहिल्या 2 वर्षांत जवळ वरा बिझी नसतात. हांगा भितर क्लबाच्या इतके जाऊन कितें आसा, पयलीं म्हणटात तशें तांचे सगळ्यांचे विचार एका लेवल वेवलेंथ एका लेवलीर हाडले आणि ती वेवलेंथ ताका एक गोल दवरचो पडटा. आमी कितें करता आतां कशें ह्या क्लबान सांगलें की आमकां राष्ट्रीय पातळीचेर वचपाक जाय. आतां ग्लोबल त्या गोलाक सगळ्यांनी निस्वार्थी भावेन जर धरलं जाल्यार हें काम जाता. हांव ह्या क्लबाचे सगळ्यांत पयलीं अभिनंदन करता. विजय सावंत, संतोष गुरे, मंदार पाटील, शेहास्तो बेमेलो, विनायक तिवरेकर, महादेव रेडकर, हर्षव रेडकर, विराज रावत, यश घारे, गौरव घारे, दीपनाथ शिंदे, आरुष जंगले, रामा कावत,